हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहे ब्रेड आणि बेसनपासून अतिशय टेस्टी आणि झटपट बनणारा नाश्ता। त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे। त्यामध्ये आपण हे बेसन घालून घेऊया। नंतर यामध्ये मी 2 चमचे रवा घालणार आहे। रवा ऑप्शनल आहे। नंतर यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ। यामध्ये घालायची हळद, लाल मिरची पावडर। इथे मी घेतला आहे चाट मसाला। चाट मसाल्यामुळे खूप असा चटपटीत असा फ्लेवर येते। इथे मी घेतला आहे जिरे पावडर। जिरे भाजून मिक्सरला बारीक करून घेतले आहे। हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित। यामध्ये मी घालणार आहे काही व्हेजिटेबल्स। त्यामध्ये मी घेतला आहे एक बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर। तर सर्व आपण यामध्ये घालून घेऊया। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून याचा आपण एक बॅटर बनवून घेऊया। यामध्ये मी घालत आहे थोडं थोडं पाणी। इथे मी अशा प्रकारचं बॅटर बनवून घेतलेलं आहे। वर एक पॅन ठेवला आहे। त्यामध्ये आपण घालून देऊया तेल। तेल तापू देऊया आपण। तेल थोडं फैलून घ्यायचं आहे आपल्याला। नंतर ही ब्रेड आपण यामध्ये अशी डिप करणार आहे दोन्ही साइडनी। व्यवस्थित डिप करायची आहे आपल्याला। सगळा मसाला याला लागायला पाहिजे। नंतर आपण यावर हे टोस्ट भाजून घेऊया। चम्मचच्या मदतीने आपण यावर असा मसाला घालू शकतो। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे। एक साइड आपली बघून घेऊया आपण। इथे एक साइड व्यवस्थित झाली आहे। आता आपण दुसरी साइड अशाच प्रकारे शेकून घेऊया। ब्रेड छान भाजली जावी यासाठी मी त्यावर तेल घालत आहे। इथे दोन्ही साइडनी व्यवस्थित छान भाजून झाली आपली ब्रेड। आता ही ब्रेड मी काढून घेणार आहे आणि अशाच प्रकारे आपण दुसरी ब्रेड भाजून घेऊया। अशा प्रकारे अतिशय झटपट आणि 5 मिनिटांमध्येच ही रेसिपी बनवून तयार आहे। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा। रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। धन्यवाद।